रावसाच्या डोक्याचा मालवणी सार. मालवणी सार म्हणजे मालवणी रस्सा. मोठा डोका होता मस्तपैकी रावसाचा. शेपटीकडचा भाग आणि डोका होता. शेपटीकडचा भाग मी वेगळं घेतलं. त्याचे 6-7 तुकडे पडले आणि डोक्याचा रस्सा इतका अप्रतिम लागतं ना, त्याची चव एक वेगळी अप्रतिम चव असते. सुरमईचा डोका, रावसाचा डोका रस्सं करून खाल्लं जातं. त्याच्यासाठी वाटण कैरी घेतली आहे अर्धा नारळ, ओला खोबरा, लसूण, एक कांदा लसूण आणि अर्धो कांदो. आणि आपण जो मसालो बनवलेलो लास्ट सुरमई फ्रायच्या व्हिडिओत मी दाखवलेलो तयार मसालो मालवणी, तो घातले साधारण 1 चमचा. आणि या वाटण गरगरीत मऊ मिक्सरला वाटून घ्यायचं. या मसाल्यामध्ये सगळा धने, बडीशेप, हळद, मेथी दाणे, त्रिफळा घातलेला. वाटण बघा गरगरीत मऊ वाटून झालं. आता आपण डोक्याना आता पहिला मीठ लावून अर्धा तास तरी ठेवायचा, एक 15 मिनटं तरी ठेवायचा. म्हणजे त्याचं एक उग्र स्मेल आणि जो काय कचरा असतात तर तो निघून जाता. आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा. मोठा डोका होता, खवले खूप होते, त्यामुळे साफ जरासं करून घेतलं. वरची स्किन जेवढी होती ना, जाड असतात ती खवल्यान भरलेली, ती सुरीन जेवढी काढता येईल तेवढी काढून टाकल्या. बाकी साईडचा जो होता ता बाकी आतमध्ये मांस पण भरपूर आणि हाडा पण खूप असत डोक्यामध्ये. डोक्याच्या हाडांची चवच अप्रतिम असतात. जे स्पेशली डोका खाणारे मालवण्यांमध्ये लोक आवडीन डोक्या खातात माशाचा. तेलामध्ये फोडणीत लसूण, कांदो, ठेचलेली लसूण, अर्धो चिरलेलो कांदो गुलाबी होईपर्यंत परतायचा. त्याच्यानंतर कढीपत्ता फोडणीत परतायचो. खमंग असो. एरवी मी कच्चो घालते वरनं, यावेळी मी जरा फोडणीत घातले. त्याच्यानंतर आपला वाटलेला वाटण ॲड करायचा. चांगला चरचरीत परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि मग घट्ट पातळ किती हवा त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. लय पातळ नाही केले, थोडंसं घट्टच ठेवलं आहे. मीठ चवीनुसार. वाटणात मी मीठ घातले नव्हते, विसरले होते, त्यामुळे आता घालून घेते. पाणी घालून किती पातळ हवा तेवढा करून घेऊन चांगला रटरटावून उकळून घ्यायचा. उकळेपर्यंत आता वाट बघूया. उकळल्यानंतर त्याच्यात आपण टकला धुवून, रावसाचा जो टकला तर स्वच्छ धुवायचा आणि त्याच्यात सोडायचा. माशा शिजूक वेळ नाही लागत, पटकन शिजतात. त्यामुळे वाटण चांगला रस्सो शिजवून उकळून घेतलो रटरटावून. टकला टाकल्यानंतर म्हणजे माशाचा डोका टाकल्यानंतर एक 5 मिनटं चांगला उकळवायचा आणि झाकण ठेवून अजून 2-3 मिनटं वाफ काढायची. का आपला रावसाचा डोक्याचा मालवणी सार तयार असा. भाकरीवर, चपातीवर किंवा उकड्या तांदळाच्या भातावर तर एक नंबर लागता. माशाचा सार आंबट तिखट असला ना की 2 घास भाताचे जास्त जातात. करून बघा मालवणी पद्धतीचा. वरनं गार्निशिंग कोथिंबीर. तयार रावसाचा डोक्याचा मालवणी सार.